विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला असं विचारायचं नाहीये फर्स्ट डे फर्स्ट शिफ्टच्या मुलाला की पेपर कसा होता। ओके, मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे की तुम्ही आत्ताच पेपर देऊन आलाय, बरोबर आहे। गेले 3 तास तुम्ही तो पेपर सॉल्व्ह करत होता। काही ना खूप सोपा गेला असणार आहे, काही ना मॉडरेट गेला असणार आहे, पण पेपर छानच गेला असणार आहे। ओके, मला तुम्हाला रिक्वेस्ट काय करायची आहे की तुम्हाला जेवढे क्वेश्चन्स आठवत आहेत की ते कोणत्या कन्सेप्ट वरती आले होते एवढे जरी आठवत असेल, म्हणजे फिजिक्स मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया असेल, अँगल ऑफ बँकिंग असेल, त्याच्यानंतर फिजिक्स मधले अजून केटीजी असेल, ओके, ज्या कन्सेप्टवर क्वेश्चन आले होते नुसते कन्सेप्ट जरी तुम्हाला आता आठवत असेल ना, प्लीज कमेंट बॉक्स मध्ये ते कळवा आम्हाला। ओके, खूप त्याची फायदा, खूप त्याची हेल्प होईल। ओके, दुसरी गोष्ट, रिएक्शन्स केमिस्ट्रीमध्ये कोणत्या आल्या होत्या, एखादी नेम रिएक्शन आली होती का, एकदम एखादा सोपा प्रश्न आठवतोय का तुम्हाला, तो कमेंट्समध्ये आम्हाला कळवा। फॉर्म्युले कुठले विचारले होते का केमिस्ट्रीमध्ये, वेटेज कसं होतं, ठरल्याप्रमाणे होतं का मॅथ्समध्ये वेटेज, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन जास्त प्रश्न होते का। ओके, हे सगळं ऐकण्याची एक उत्सुकता आहे। बरं, नुसतं ऐकून सोडून देणार नाही आहे आम्ही, नेक्स्ट बॅचच्या मुलांना त्याचा फायदा होणार आहे बळानो। मी तुम्हाला सांगतो का, ज्यांचे पेपर आता इथून पुढे होणार आहेत ना, त्या मुलांना एक मी रिक्वेस्ट आणखीन काय करेन बघा, की आपल्याला या मुलांकडून फर्स्ट डे फर्स्ट शिफ्टच्या मुलांकडून जे क्वेश्चन्स मिळत आहेत, ओके, मी सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतो रे, सगळ्यांनाच, की तुम्ही खरोखर ना या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ना तुम्ही क्वेश्चन प्लीज प्रोव्हाइड करा, प्लीज। ओके, म्हणजे मी हा व्हिडिओ छोटासा 1-2 मिनिटाचा तयार करण्याचा रिझन तेच आहे। बरं, सकाळच्या व्हिडिओमध्ये अनाउन्समेंट केली होती ती विसरू नका बाळांनो, की आज 2 वाजता आपल्याला फिजिक्सचा पेपर मिळणार आहे। आणि आणखीन एक आनंदाची बातमी कळाली आहे की 6 वाजता आपले दिनेश सर सुद्धा आपल्याला मॅथ्सच्या पेपरचं अनालिसिस करून देणार आहेत। ओके, चांगली गोष्ट आहे। लकीली आजच्या पेपरचं तर अनालिसिस ऑथेंटिक मिळतंय आपल्याला, बरोबर आहे। उद्यापासून बघू आपण आपल्याला कसे, पण एक पेपरचा अनालिसिस ते पुष्कळ झालं, लक्षात घ्या। शेवटी तसं केमिस्ट्री आपल्याला अवघड जाणार नाही, ते सोपं असणार आहे, आणि फिजिक्स अवघड शोध घ्यायचं नाही आपल्याला, सॉरी। पेपर मॅथ्सचा संध्याकाळी 6 वाजता आणि फिजिक्सचा दुपारी 2 वाजता मिळणार आहे। ओके, मग याची वाट बघा। पण फर्स्ट डे फर्स्ट शिफ्टच्या मुलांना रिक्वेस्ट मी जशी केली त्यांनी तुम्ही पण आम्हाला अगोदर जर काही क्वेश्चन्स कळवलं तर फायदा होईल। ओके, मग बाकीच्या मुलांना पुन्हा एकदा ऑल द बेस्ट, धन्यवाद।